तर आज बऱ्याच दिवसांनी आपल्याबरोबर आई असा. आई काय करतलो आज? खरवस. तर खरवसासाठी जो चीक लागता तो आमका नवी मुंबईत काय उपलब्ध होत नव्हतो. तो पण आमची मावशी असा कडू मावशी ती रवता बोरिवली, तर तिनं आमका ह्यो उपलब्ध करून दिलेलो असा. त्यामुळे धन्यवाद मावशीक. आणि आई आज आपल्या खरवस कसं करायचो तू दाखवतील ना? हो तू दाखवते. हे बघा खासियत असा स्पेशल डिश आहे. हे बघा ते काय साहित्य काय काय लागतं आता सांग. ह्या एवढा खोबरा घेतलं, या बारीक मिक्सरला लावायचा. हे एलचीची मोंडा 3 आणि हे 2 लवंगा ही मिक्सरलाच लावायची. आणि ह्याच्यातला 1 चमचो जिरा घालायचा, आपण मिक्सरलाच लावायचा. आणि हे जायफळ घालायचा, पण वर किसून घालायचं लाव. आणि ती हळदीची पानं असतात ना गे, ही हळदीचे गाठी यायचेच घालायचे. आणि गुळ लागतं ह्या गुळ घालतला. आणि का सगळं ह्या मिश्रण करून उकडत ठेवतला डब्यात, कुकरात लावतला डबू. अर्धा लिटर चिक असं नाही, हे अर्धा लिटर चिका. ह्यो काय चिक तसं आईच्या मना केलेलो नाही. आई म्हणता जरा पातळ घट्ट असं लागतं ना गे. हो घट लागतं. आईने कधी दुकान बाहेरच्या ह्याच्यात खाय रुकत ना. आईने आमच्या घरातल्या गाई गुरांचं तर आई चिक बद्दल जरा माहिती सांग. म्हणजे तो कसं असतं काय? पहिल्या दिवसाचं चिक असताना तो घट असा बोट बुडवला तर बोटाक डासता पूर्ण मधासारखं. ह्याच्यासारखं मधापेक्षा घट्ट ना. घट्ट. म्हणजे गाय वेळाली तर त्याच्या पहिल्या दिवसाचं चिक घ्यायचो ना. पहिल्या दिवसाचं चिक त्याचं खरवस बरोबर होता. आणि त्याच्यात थोडासा दूध घातला तरी तो होता. आणि ह्या आता चिका दूध घालायचं नाही, असंच करू खोय. नाही तर पाणी होतं ना. पण दुसऱ्या तिसऱ्या दिवसाचं चिक नाही होत. एकत्र केलं ना, पहिल्या दिवसाचं दुसऱ्या दिवसाचं तर चांगलं खरवस मिक्स करून. आणि नुसतं जर एक दिवसाचं केलं तर नाही होत खरवस. पण मग तुम्ही पहिल्यांदा फ्रीज नसायचो ना, मग कसं साठवायचं? मी काय करी, टोपात एवढं पाणी ठेवली आणि डबे या टोपात ते पाण्यात. 3 दिवस माझं उगी आंबट नाही काय नाही, खमंग खरवस होय. चिक पहिल्या दिवसाचं दुसऱ्या दिवशी मिक्स करायचं ना. दुसऱ्या त्याच्यात वतायचो. आणि तो तिसऱ्या दिवसाचं वतायचो आणि रात्री मग खरवस करायचो. पण आहे आपण चिक काढतो तर मग वासराक कमी नाही पडत? नाही, 1 बोंब वासराक द्यायचो. पण आपण पहिला दूध गाईचं वासराक देऊ होय ना. सगळ्या दिला तर वासरू ह्या दूध को होता वासराक. आणि मग रक्त बिक्त पडण मग वासरात बाद होतं. जास्त पण चांगलं नाही, जास्त नाही चांगलं. तो चिक काय केसांका पण लागतो लावतात ना गे. हा, ह्यो केसांका पण लावतात. मी लावून घेतलं, बघलेलं आहे. करू लावून घे ना, अशा घे माझा लावून. आता सांग, ह्याच्यात आपण हे पातळ दिसतं, मग ह्याच्यात काय आपल्या पाणी घालूची अजिबात नाही. पाणी नाही, जरासा या भांडा धुवून घालायचं, पाणी लय घालायचं नाही ना. पण आपलं असं तो एकदम घट्ट असं घरातलो म्हणजे आपल्या घरच्या गाईचो त्याच्यात घालायचं. दूध घालायचं. कोणता दूध कसला असला, गायचा म्हशीचा असला घातला तरी काय सगळं मिक्स केला तर जमतं. पण हे तू नाही जमायचं. बघूया आज जर ह्यो घट झालो, गायचं जर असलं तर सुद्धा असं असता इतकं. म्हशीचं नसतं, म्हशीचं दुसऱ्या दिवसाचं तसं असा तसं वाटतं. पण ह्यो गायचोच हा. म्हशीचं मावशीने आम्हाला 2 लिटर दूध चिक दिल्या नसा, तर आधी आम्ही अर्धा लिटरचं आहे एका पद्धतीने करून दाखवतली ना. होय, गूळ घालून आणि मग साखर घालून करूया. साखर घालून करूया. चला दोन्ही पद्धत दाखवूया. ज्यांका जशी आवडत तशी ते करते. चला तर सुरुवात करूया ना. हा, सुरुवात. तर सुरुवात कशी करायची पण ती सांग. सुरुवात आता ह्या वाटाक एका मिक्सरला लावायचा. खोबरा, वेलची, ही 2 लवंगा आणि जिरा आणि हळद. हे आमचं वेलची आईने आता पूड केलं तेच भांडा याच्यात घालूया. हा, ही बघा, ही वेलचीची मोंडा ही बघा टाकते. आणि 2 लवंगा फक्त. आणि ह्या खोबरा एकदम बारीक लावायचा. आणि आधी आता मिक्सर लावून घेऊया ना. हा, मिक्सर आहे. जर वेलची किंवा लवंग जास्त झाला तर मग तो नाही जास्त होत. नाही जास्त घातली तर चव वेगळी लागत ना. थोडीच घालू काही. तो जिरा घातला नाही, 1 छोटा चमचा जिरा. ती हळद चिमूटभर. पण याची हळद नाही घातली तरी चालता ना. नाही घातली तरी चालता, पण आम्ही घालू. लोक म्हणून घरच्या दुधात हळद घालायची नाही, कढी हळद घालायची नाही, पण आम्ही घातली. आणि मुंबईला आपण चिक मिळताना विकत त्याच्यात नसतो, तो पांढरा असता. होय होय. आता मिक्सरला लावून देऊ तुका. हा, दिला. आहे ह्या बघ, ह्या वाटा
बस झालं ना एवढं पाणी घालून वाटलंच नाही होय तर. होय होय पाणी घालून वाटलं थोडंसं पाणी घालून म्हणजे जिरा राहायला नाही पाहिजे ना होय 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 चांगला बारीक होऊ होया हो काय तो पण मस्त वास येतो ना वाटणाचं म्हणूनच वाटून घालून पूड घालतं पूड घालून चालू का करतं पण आम्ही नाही कधी केलो. आता आहे सांग ह्याची कोत्त याच्यात हा होत होतं बघूया ह्याच्यातच ढवळूचा सगळा पुरतं लाडाच्या हो बघूया पातळच वाटतं की आहे. होय तर मी बघल्यावरच चांगलं आहे असो ना बोटाक डसा होतो खिडच लाव सुटलो दुधासारखं लागतं हो वाटतं दूध या दुसऱ्या दिवसाचं पहिल्या दिवसाचं नाही द्यायचेच नाही पाणी घालू नको ना घेऊ नको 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 पातळ होत ना लय. पात्र ह्यात घालते ह्या वाटण ह्या बघा आई या घालू सगळा हा घाल थोडा जास्त घालू होईल काय गुळ आहे कसं अंदाजानच घेऊ काय ना किती गोड हव्या काय त्याच्यावर. त्याच्यावर अवलंबून पूर्वीची लोक सगळं अंदाजानच करायचे अंदाजानेच घालू मापू खो कोण माफी आहे आमची जर्मनच्या डब्यामध्ये बनवायची खरवस आणि आपल्याला पाठवून द्यायची. आणि अगदी असो ह्याच्यावर व्हायचो आहे मऊ लुसलुशीत असो खरवस व्हायचो आणि तिला जाळी पण पडायची. इथे कसे आहे खपले खपले असे म्हणजे हे नाही ना पडत ना दुकानात तो रात्री करीन मी रात्री तो आणि एकटा ये मग बसत वांगडाक हे कोणाक तो कोणाक तेव्हा चुलीवर आधी असाच नको होतो चप्पच खोटा नाही सांगत ते नाहीत म्हणून आयो हे का कणकवलेक देऊ खुयचो राहतं कुडाळाक देऊ खुयचो म्हणून विचारायचे गो खरात लय जीव पुरे तेवढं गुड नको बस घाल ना याच्यात आता काय करूया थोडं त्यातलं म्हटलं केलं हय खुयचो पण द्या पण त्यांना साखरेचं होय होतं असं ह्या खाऊन सुद्धा बघूचा काय ना आम्ही बघू म्हणजे जाऊ ना हा. हा दूध घालू काय मग ह्या भांड्या दिवसाठी जरासा घाल होय लय नको भांड ह्या जरासा भांडा धुवून घ्यायचा म्हणून दूध घालते अजिबात पाणी घालून दिले आणि चिक म्हणून दिले आणि खरं हो पण त्याने कसं किती दुसऱ्या दिवसाचं दिले आणि का पहिल्या दिवसाचं आमका तरी काही पण माहिती आहे नाही. तर विकत खय येतो पहिल्या दिवसाचं हो. ते काय आपल्या कसं ठेवलं ते लोक पण धंदो करतात ना होय तर हे तू पण वत्यान नाही लावता काय ना दुसऱ्याच लावूया ना हा घे तू मिक्स कर तुला मी देता येईल डबो दुसरं दुसरं टोप डबो दे टोप हा. तर मी दूध चांगला विरघळूक होय ना आणि झाला आता एवढाच घालायचा ना हां एवढंच बाकी काय नाही जरासं मीठ टाकू काय पण व्हायचं बघतात होय ना हे चव येऊसाठी हां जरा टाकूचं असं मीठ म्हणजे सगळा गुळ हा, या पण आहे, की- गुळ असा तर मीठ कशा होया व्हाया जरासं खरवस होऊ होय ना म्हणून या किसून जायफळ घालू किसून हां घाल दाखव आताच घालू की नंतर घालू सर नको आताच घाल हे झालं आता बघूया घटभर झाला हो झालं काय बघूया कर किती घालू आहे थोडासाच घाल फक्त वास येण्या बस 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 हां बस किती जरा पण नाही किसलं एवढंच ना बस ना बस झाला हे गुळ या झाला एक खडं राहला गुळ सगळं विरघळून घ्यायचं नव्हतं. या घट्ट जरी नाही झालं तरी पण आहे मस्त लागतं लागतं होय मला जर खरवसचा पाणीच जास्त आवडतं म्हणून ती वेलची जिरा घालायचा असतं वाटा खोबरा हा मग चव- त्या चवीसाठी हा. माझ्याकडलं पाणी अग्निचा पुष्पा मारा माका खरवच देऊन पाणी द्या मला पण पाणीला आवडायचा पुष्पा सांगायचं जाधवबाई आई आमची कल गेली तिच्या पंतूक भेटाक बोरिवलीला बोरवलीला तेव्हा कलू मावशीनं ती भेट दिलेली आमका. आयन किती खरवस केल्या नसतात होय ना आहे अगं ती वर्षासून 5-6 वेळा तरी 4 वेळा अगदी नाही तर 3-4 वेळा करी हो मे महिन्यात पण करी मी हं. आणि आता बघ बरेच दिवस आम्ही शोधत होतो चिखय गावतं त्याच्या शेवटी गावलो तो. कधी आम्ही विकतचा कधी खाल्लंच नाही ना हे झालो ना हे गुळ विरघळला चांगला ना? आगूर बिघडला आणि हे सगळं लावला ते का वाटलं होते आता हे उकडत ठेवता कुकराक लावतो हे जरा मोठ्या टोपात घेऊया ना. मोठ्या टोपात घेतो कुकराक लावून 8-9 शिटी करायची हे बघ आता हे बरोबर झालं टोप फुगता काय फुगतलो फुगतलो ना अर्ध टोप होतलो पण वत्यान जाता नाही ना म्हणून येते. दूध म्हणजे आकडे घे. उकळताना त्यावेळेला उकळताना वत्यान. वत्यान पाणी घे जराचं वतीच यात घालू हां बस एवढं ढाकण्यात घाल घाल ढाकण्यात तेवढा बस ना? हां बस आता काही दिवस करूच नाही म्हणून आपण धुवून घेऊया ना हे. होय होय फुकट जाता म्हणून वासात हे बरोबर होतं.  आता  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 आता आता  आता  आता आता  आता आता  आता आता आता  आता आता आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता  आता
इथं सगळं हाताने केल्यामुळे आईच्या हाताची चव त्याच्यात उतरते. बस आहे हातावर होत नाही टाकता तिकडे. आता हे टाकूया मीठ. थांब काय लावला शेवटी? शेवटी ह्या चिमूटवर मीठ घालते आणि मिक्सर कुकराक लावतो एवढं. हे बघा अगदी चिमूटभर आहे मीठ अगदी घेतलेला. चिमूटभर म्हणजे घालूची ह्या म्हणून प्रथा असा म्हणून. आणि आईची खासियत अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा खरवस यो. ठेवू आता. ठेव. कुकरात आहे किती 2 ग्लास पाणी घेतलं ना? हा 2 ग्लास पाणी. आणि खाली जाळी ठेवलेली आहे. तर झाकण लावायचं. किती शिटे करू गे? बघूया 8-9 करूया शिटी. अरे पहिल्यांदा कुकर नव्हतंच तेव्हा काय करायचं मग? मी ह्याच्यात उकडू आम्ही टोपा चुलीवर ठेवला. चुलीवर. पहिल्यांदा बुडकुले सोरेच उकडू. टोप होते. हो टोप होते आणि काय खरवस होईल पदार्थ. हरवला हळदीची पानं टाक. टाकू अशी. हा टाकायची. हळदीची पानं पण घालू बाई. म्हणजे फक्त चांगल्या सुवास येण्यासाठी ना. हा ठेव ठेव लाव लवकर. हा फास्ट कर. मीठ घातल्यावर जास्त वेळ ठेवायचं नाही म्हणून घालावं. जेवण बिवण करून भांडा कुंडा करून खरवस करू तो आता. नाही पण आता होतं चांगलं. आता हे गॅसवर ठेवलंच ना कुकर. हो किती 6 शिटे करू गे? 8 तरी करू खोय बघू खोय होतच का 8 शिटी. आणि घरचं आमचं झाल्या 5-6 शिटी यातच होय ना. हो. आता अंदाज म्हशीचं आणि गाईचं का वेगळं असतं? वेगळं. म्हशीचं घोट असता जास्त शिटी करू. असं पिवळच मग बोलडा भांड्यात डासता. मग त्याच भांड्यात हे मी 2-3 दिवस एकच भांडा दुधात घासून फुकट जातो असतो ना डसा तो. बरोबर. हा पण मग त्याका जास्त शिटे करू लागतं. हो म्हशीच्या चिकाला नाही कमी लागतं. कमी आणि गाईच्या ह्याला जास्त जास्त. हा म्हणजे तर घट्ट होण्यासाठी घट्ट ना. घट्ट होण्यासाठी. म्हशीचं लवकर आता 8 शिटी करून बघूया. 8-9 पातळ शिटी. असा म्हणून ना. बघूया चल. ही लोक हात मारून बघायचो. आहे ते का 8 शिटे केलो ना आता आपण कुकर. हो 8 शिटी केलं. उघडून बघ बघूया कसा झाला तो. हो बघा मस्त घट झाला. आता तुकडे पाडून दाखवतो. वा आयन की आधी जशी करायची तसंच केलेलो आयन. आता कापून दाखवूया बाहेर हा काढून, हा. कापून बाहेर काढून सूर्याने या आणतात. तर आई आता आपण काढून घेतो ना टोपात ना. हा टोपातनं काढून घेतलो. हे बघा आता तुकडे पाडूया. हे बघा मस्तच झालेलो हा. बसबशीत अगदी. आई जसं करायची आधी तसंच झालो ना. वा हे बघा हे तुकडे पडतात. आईची एकदम खासियत असा खरवस बनवणे. हो बघा खेचत ठेवूया हे. आता मी खाऊन बघतलो. तुम्ही पण आईन जशी दाखवल्यान रेसिपी खरवसाची तसं तशी करा. करून बघा आणि आमका कळवा. बऱ्याच दिवसांनी आईन आपल्याक रेसिपी दाखवल्यान पण जे पारंपरिक पदार्थ असत तेच आपल्याक आई दाखवतली. त्यामुळं हे बघ हो बाजारचं आणता तसं झालं ना. मस्त झालेलो असा खरवस. आई आता दाखव आपल्याक खाऊन कसं झालं तो. दाखवते. कशी झाली या चव? एकदम चांगली झाली आता. होय ना. मस्त. तू आधी करायचं तसंच झालो ना. तर तुम्ही पण हे करून बघा आणि आमका कळवा कसं होता तो खरवस.